नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्जन ट्युटोरियल या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तुमच्या आगामी 10th बोर्डाच्या एक्झामसाठी आपण सध्या MCQ कव्हर करतोय. या MCQच्या माध्यमातून, त्याच्या अनालिसिसच्या माध्यमातून, त्याच्या आन्सर्सच्या माध्यमातून आपण तो पूर्ण टॉपिक जो काही आहे तर तो जास्तीत जास्त पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. आणि या ठिकाणी विद्यार्थी मित्र देखील मोठ्या प्रमाणामध्ये या सेशनला जॉईन होत आहेत. आणि साहजिकच तुमच्या जे काही कमेंट बॉक्समध्ये उत्तर असतात, आन्सर्स जे काही असतात, तर त्या माध्यमातून मला देखील समजतंय की तुमची तयारी ही खूप छान पद्धतीची चालू आहे. मित्रांनो, तुमच्या ज्या काही अडचणी असतील, डाऊट असतील, तर हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. मी माझ्या परीनं तुमच्या या सगळ्या शंकांचं समाधान करण्याचा निश्चितच प्रयत्न करेल. तर आपल्यासोबत साधारणतः 5 ते 6 विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. बाकीच्यांना देखील विनंती करतो की त्यांनी देखील लवकरात लवकर हे सेशन जॉईन करावं, जेणेकरून आपण आपला आजचा जो एक महत्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे हेरिडिटी अँड इव्होल्युशन, तर हा कव्हर करणार आहोत. या टॉपिक मध्ये मित्रांनो बरेचसे कॉन्सेप्ट जे काही आहेत तर ते लॉंग टर्मच्या दृष्टीने देखील फार महत्वाचे आहेत. बऱ्याच जणांना हा टॉपिक थोडासा किचकट वाटतो, कारण ह्याच्यामध्ये जे काही मेंडेलचे लॉज आहेत, लॅमार्किझम आहे, त्याच्यानंतर मोनो हायब्रिड क्रॉस, डाय हायब्रिड क्रॉस, या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत तर ह्या थोड्याशा किचकट वाटतात. त्यासोबतच जे काही डार्विनची इव्होल्युशनची थिअरी आहे तिच्यावरचे ऑब्जेक्शन जे काही आहेत तर याही गोष्टी थोड्याशा किचकट वाटतात. काही हरकत नाही, आपण सोप्या पद्धतीनं हे सगळे जे काही क्वेश्चन आहेत, जे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू अत्यंत महत्वाचे येतं, तर ते कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यस, या ठिकाणी आपल्यासोबत विद्यार्थी मित्र जॉईन झालेले आहेत. सागर जॉईन झालेला आहे, कौस्तुभ जॉईन झालेला आहे, आणि बाकीच्यांना देखील मी विनंती करतो की त्यांनी देखील या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये माझा आवाज व्यवस्थित येतोय का, आणि त्यासोबतच व्हिडिओ क्वालिटी जी काही आहे तर ती चांगली आहे का हे एकदा मला कळवावं, जेणेकरून मी प्रत्यक्ष सेशन जे काही आहे तर ते चालू करेल. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण अत्यंत महत्वाचे असे जवळपास एक 40 ते 45 क्वेश्चन आजच्या सेशन मध्ये कव्हर करणार आहोत. 1 तासापेक्षाही जास्त वेळ हे सेशन चालणार आहे. ठीक आहे. ओके, आजचा पहिला क्वेश्चन जो काही आहे तर तो मी इथं घेणार आहे. सिलेक्ट द ग्रुप विच शेअर्स द मॅक्झिमम नंबर ऑफ कॉमन कॅरेक्टर्स. या ठिकाणी तुम्हाला असा ग्रुप निवडायचा आहे की ज्यामध्ये जे काही 2 ऑर्गॅनिझम आहेत तर त्यांच्यामध्ये मॅक्झिमम कॉमन कॅरेक्टर येतं. पहिलं जे काही आहे, 2 इंडिव्हिज्युअल्स ऑफ द सेम स्पीसीज, 2 स्पीसीज ऑफ ए जीनस, 2 जेनेरा ऑफ ए फॅमिली अँड 2 जेनेरा ऑफ 2 फॅमिलीज. खरं तर या ठिकाणी अत्यंत सोपा असा क्वेश्चन आहे. जर तुम्हाला क्लासिफिकेशन हा टॉपिक जर व्यवस्थित माहिती असेल तर यामध्ये जी हायरार्की आहे अगदी स्पीसीज पासून ते किंगडम पर्यंतची, तर ती तुम्हाला निश्चितच माहिती असेल. आणि इथं जी हायरार्की आहे ती वाटलं तर पुन्हा एकदा मी स्क्रीनवर लिहितो. स्पीसीज, अनेक स्पीसीज मिळून जे काही बनतं, किंवा किंगडम पासून चालू करतो. किंगडमच्या खाली असतं फायलम, नंतर असतो क्लास, नंतर असतो ऑर्डर, फॅमिली, जीनस, आणि सगळ्यात छोटा जो युनिट असतो तर तो म्हणजे स्पीसीज. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनी आन्सर देणं अपेक्षित आहे. यामध्ये कोणत्या ग्रुपमध्ये सर्वात जास्त तुम्हाला सिमिलॅरिटी पाहायला भेटते? 2 इंडिव्हिज्युअल्स ऑफ ए सेम स्पीसीज, 2 स्पीसीज ऑफ ए जीनस, 2 जेनेरा ऑफ ए फॅमिली, 2 जेनेरा ऑफ ए डिफरंट किंवा 2 फॅमिलीज. आणि खरं तर खूप इझी असा क्वेश्चन आहे. ईशान देवकरनं या ठिकाणी ए आन्सर दिलेला आहे, मयुरेशनं देखील ए आन्सर दिलेला आहे, अथर्व देखील एच म्हणतोय. खरं तर लॉजिकली देखील तुम्ही याचा आन्सर सहजपणे काढू शकता. स्पीसीज जे काही असते तर यासाठीचा महत्वाचा क्रायटेरिया आहे की 2 ऑर्गॅनिझम एका स्पीसीज मध्ये जर तुम्हाला ठेवायचे असतील तर त्यांनी 2 क्रायटेरिया फुलफिल करायला पाहिजे. पहिला क्रायटेरिया म्हणजे त्यांच्यामध्ये रिप्रोडक्शन व्हायला पाहिजे, आणि दुसरं म्हणजे त्यांचा ऑफस्प्रिंग जो काही आहे तर तो कसा पाहिजे, फर्टाईल पाहिजे. म्हणजे साहजिकच ऍज अ ह्युमन बिंग आपण सगळे एकाच स्पीसीज मधले आहेत, होमोसेपियन, आणि त्यामुळे साहजिकच या ठिकाणी 2 इंडिव्हिज्युअल्स ऑफ सेम स्पीसीज जे काही आहेत तर याच्यात सर्वात जास्त त्या ठिकाणी काय असेल बरं, तर सिमिलॅरिटी असेल. नेक्स्ट बघूया सेकंड क्वेश्चन, विच स्टेटमेंट इज ट्रू फॉर ए डॉमिनंट एलील. मित्रांनो, या ठिकाणी
डॉमिनंट आणि रिसेसिव्ह एलील बद्दल तुम्हाला नक्कीच माहिती असेल आणि या ठिकाणी तुम्हाला काय सांगायचंय बरं, तर डॉमिनंट एलील बद्दलचं करेक्ट स्टेटमेंट शोधायचंय. इट कांट अंडरगो म्युटेशन, म्हणजेच डॉमिनंट एलील मध्ये म्युटेशन होऊ शकत नाही असं म्हणणं आहे. इट गिव्स ए ग्रेटर चान्स ऑफ सर्व्हायव्हल दॅन द रिसेसिव्ह एलील. इट गिव्स द सेम फिनोटाइप इन हेटेरोझायगोट्स अँड होमोझायगोट्स. इट इज ओनली रिस्पॉन्सिबल फॉर मेल कॅरेक्टरिस्टिक्स. बघूया कुणाचं उत्तर करेक्ट येतं. काय वाटतं बरं तुम्हाला, डॉमिनंट एलील बद्दल कोणतं स्टेटमेंट हे करेक्ट आहे? यस, माझी विद्यार्थी मित्रांनो फक्त एकच विनंती आहे, तुम्ही जेव्हा आन्सर द्याल तेव्हा क्वेश्चन नंबर आधी अवश्य टाका आणि त्याच्या पुढं तुमचं जे काही आहे 1 2 3 4 किंवा ABCD तर ते सांगत जा, जेणेकरून मला इथं लवकर आयडेंटिफाय होईल. आणि हर्ष गुप्ता म्हणतोय क्वेश्चन 2 चा आन्सर 3 असेल. संस्कृती लिपाने देखील 3 म्हणते. ईशान देवकर देखील 3 म्हणतोय आणि अथर्व देखील 3 म्हणतोय. सागर गिरी देखील आपल्यासोबत जॉईन झालेला आहे. सागर भोसले देखील जॉईन झालेला आहे आणि सगळ्यांचे आन्सर जे काही आहेत तर हे करेक्ट आहेत मित्रांनो. आणि यामधून कळतं की तुमचा अभ्यास जो काही आहे तर तो अगदी व्यवस्थित चालू आहे, राईट ट्रॅकवर आहेत तुम्ही. थोडंसं मी एक्सप्लेन करतो. एखादा डॉमिनंट एलील जर असेल तर साहजिकच तो एक्सप्रेस होत असतो F1 जनरेशन मध्ये. हे तुम्हाला माहिती आहे, लॉ ऑफ डॉमिनन्स, आपला मेंडेलचा पहिला लॉ. इथं इट कांट अंडरगो म्युटेशन, याला काही लॉजिकच नाहीये. म्युटेशन कुणाच्याही बाबत घडू शकतं. इट मे बी डॉमिनंट किंवा रिसेसिव्ह कोणत्याही एलीलच्या बाबत घडू शकतं. त्यामुळे पहिलं स्टेटमेंट रॉंग आहे. इट गिव्स ए ग्रेटर चान्स ऑफ सर्व्हायव्हल दॅन द रिसेसिव्ह एलील. यालाही काही लॉजिक नाहीये. फक्त डॉमिनंट एलीलच त्या ठिकाणी जास्त पॉसिबिलिटी असते सर्वाईव्ह व्हायची आणि रिसेसिव्ह ची डेथ होते असं काहीही नाहीये. तसं जर असलं असतं तर इव्होल्युशन मध्ये तुम्हाला नेहमी डॉमिनंट कॅरेक्टर्स दिसले असते. त्यामुळं सेकंड स्टेटमेंट हे देखील रॉंग ठरतं. इट इज ओनली रिस्पॉन्सिबल फॉर द मेल कॅरेक्टरिस्टिक्स. मित्रांनो हेही चुकीचं आहे. त्याचं कारण या ठिकाणी डॉमिनंट म्हणजे मेल आणि रिसेसिव्ह म्हणजे फिमेल असंही बिलकुल नसतं. त्यामुळं हे देखील स्टेटमेंट चुकीचं आहे. तिसरं स्टेटमेंट करेक्ट कशामुळे आहे ते बघा. इट गिव्स द सेम फिनोटाइप इन हेटेरोझायगोट्स अँड होमोझायगोट्स. म्हणजे काय? हेटेरोझायगोट म्हणजे आपण एक सिंगल कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टरचं उदाहरण घेऊया. हेटेरोझायगोटचं कॅपिटल टी स्मॉल टी यामध्ये फिनोटाइप काय असेल या प्लॅन्टचा, तर साहजिकच हे प्लॅन्ट टॉल असेल. आणि होमोझायगोट मध्ये जर बघितलं कॅपिटल टी याही केसमध्ये हे प्लॅन्ट जे काही आहे तर टॉलच असेल. याचा अर्थ फिनोटाइप जे काही आहे तर या दोन्हीही केसमध्ये सेम असणार आहे. त्यामुळे तिसरं स्टेटमेंट हे करेक्ट असेल. या ठिकाणी श्रावणी वरपे देखील आपल्यासोबत जॉईन झालेली आहे आणि बाकीच्यांना देखील मी विनंती करतो की लवकरात लवकर हे सेशन जॉईन करावं. अत्यंत महत्वाचं असं सेशन असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर विच ऑफ द फॉलोइंग पेअर्स ऑफ टू व्हेजिटेबल्स रिप्रेझेंट्स द करेक्ट होमोलॉगस स्ट्रक्चर. मित्रांनो तुम्हाला 9th ला देखील याबद्दल आहे, 10th ला देखील आहे आणि इव्हन 12th ला देखील आहे. होमोलॉगस ऑर्गन्स अँड अॅनालॉगस ऑर्गन. होमोलॉगस ऑर्गन म्हणजे कोणते ऑर्गन रे? होमोलॉगस ऑर्गन म्हणजे असे ऑर्गन की जे स्ट्रक्चरली सेम असतात, जे स्ट्रक्चरली सेम असतात पण फंक्शनली मात्र ह्यांचं फंक्शन मात्र डिफरंट असतं. आणि मग इथं या ठिकाणी स्वीट पोटॅटो अँड पोटॅटो, स्वीट पोटॅटो अँड टोमॅटो, कॅरट अँड पोटॅटो, रेडिश अँड कॅरट. बघूया या ठिकाणी अथर्व म्हणतोय एफ. अथर्वला एफ ऑप्शन कुठं दिसतोय? A1 2 3 4 किंवा ABCD. ठीक आहे. आणि या ठिकाणी मॅक्झिमम विद्यार्थी आन्सर देत आहेत 4. अगदी बरोबर आहे मित्रांनो. हे जे काही आहेत तर हे स्ट्रक्चरली सेम आहेत पण हे फंक्शनली मात्र डिफरंट आहेत. ठीक आहे. आणि त्यामुळं हे जे काही 2 एक्झाम्पल आहेत तर हे होमोलॉगस ऑर्गन आहेत, मॉडिफाईड रूट्स आहेत ते. ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी फोर्थ क्वेश्चन बघूया. ए रिसेसिव्ह होमोझायगोट इज क्रॉस्ड विथ द हेटेरोझायगोट ऑफ द सेम जीन. व्यवस्थित वाचा. रिसेसिव्ह होमोझायगोट is crossed with the heterozygote of the same gene, what will be the phenotype of F1 mark generation. या ठिकाणी रिसेसिव्ह होमोझायगोट आणि या ठिकाणी हेटेरोझायगोट यांची क्रॉसिंग केली तर काय पॉसिबिलिटी असेल F1 जनरेशन मध्ये डॉमिनंट आणि रिसेसिव्हची. आणि या ठिकाणी फोर्थ नंबरचा क्वेश्चन जो काही आहे तर बघूया कुणाचा या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा आन्सर येतं.
यस, F1 जनरेशन मध्ये तुम्हाला काय ऑब्झर्व होतं? क्वेश्चन 4 चं आन्सर श्रावणी म्हणते ए, संस्कृती लिपाने म्हणते सी. यस, अथर्व देखील सीच म्हणतोय, हर्ष गुप्ता देखील सीच म्हणतोय आणि बाकीच्यांचं म्हणणं मात्र थोडंसं वेगळं यायलंय. तर या ठिकाणी एक लक्षात घ्या, तुम्ही रेसेसिव्ह होमोझायगोट म्हणजे स्मॉल टी वाला घ्या, त्याचे गॅमेट जे काही आहेत तर हे या पद्धतीने सेम असतील, स्मॉल टी आणि स्मॉल टी, अँड इट इज क्रॉस्ड विथ द हेट्रोझायगोट ऑफ द सेम जीन. हेट्रोझायगोट म्हणजे कॅपिटल टी आणि स्मॉल टी जर घेतलं तुम्ही तर जे तुम्हाला प्रोडक्ट भेटतील ना F1 जनरेशनचे, तर स्मॉल टी कॅपिटल टी, दॅट मीन्स फिनोटाईप हे जे काही असेल याचा तर टॉल असणार आहे, याचाही टॉल असणार आहे, याचा मात्र डॉर्फ आणि याचा डॉर्फ असणार आहे. दॅट मीन्स 50% डॉमिनंट अँड 50% रिसेसिव्ह. ऑप्शन सी इज आवर आन्सर. ठीक आहे. क्वेश्चन 5, a zygote which has inherited an X chromosome from the father will develop into. असा झायगोट की ज्या झायगोट मध्ये फादर कडून X क्रोमोझोम आलेला आहे, असा झायगोट ज्या फादर कडून त्याच्यात X क्रोमोझोम आलेला आहे, तर असा झायगोट हा पुढं काय म्हणून डेव्हलप होणार आहे? तो मुलगा म्हणून डेव्हलप होईल, मुलगी म्हणून तो मोठा होईल, आयदर बॉय ऑर गर्ल. यस, बघूया क्वेश्चन नंबर 5. लॉजिकली तुम्ही सोडवू शकता. आपल्यासोबत जवळजवळ 14 विद्यार्थी जॉईन झालेले आहेत आणि बाकीचे देखील लवकरात लवकर जॉईन होणं अपेक्षित आहे. यस, झायगोट आहे, हा झायगोट आहे आणि ह्याच्यामध्ये वडिलाकडून X आलेला आहे. आता आईकडून काय येणार आहे बरं? आता ह्युमन फिमेल मध्ये दोन्हीही जे काही सेक्स क्रोमोझोम आहेत तर ते X वालेच आहेत, म्हणजेच त्या ठिकाणी आईकडून Xच येणार आहे. वडिलाकडून X आलंय, आईकडून तर त्या ठिकाणी Xच येणार आहे. अशा वेळेस हे X म्हणजे काय असणार आहे रे? तर ते बाळ जे काही आहे तर ती मुलगी म्हणून जन्मणार आहे. तर ज्यांनी या ठिकाणी ईशान देवकर म्हणतोय 4, आयदर बॉय और गर्ल. नाही बाळा ईशान, संस्कृती लिपाने चक्क म्हणते की आयदर बॉय और गर्ल. असं कसं रे? ते बाळ जे काही आहे ना तर ते मुलगी जन्मणार आहे, कळलं का? त्याच्यानंतर स्टडी द फॉलोइंग स्टेटमेंट. विंग्स ऑफ बर्ड्स अँड विंग्स ऑफ बॅट्स आर होमोलॉगस ऑर्गन. मी तुम्हाला होमोलॉगस आणि अॅनालॉगस ऑर्गन बद्दल सांगितले. स्ट्रक्चरली ते सेम आहेत, फंक्शनली डिफरंट असतील ते ऑर्गन तर ते काय झालं? होमोलॉगस. आणि स्ट्रक्चरली डिफरंट आहेत पण फंक्शनली जर ते सेम असतील ते दोन ऑर्गन, देन these two organs are analogous to each other. मग इथं या ठिकाणी बर्डचे विंग आणि बॅटचे विंग, बर्डचे विंग आणि इन्सेक्टचे विंग, त्याच्यानंतर विंग्स ऑफ बर्ड्स अँड विंग्स ऑफ इन्सेक्ट्स आर मॉडिफाईड फोरलिम्स असं म्हटलेलं आहे. विंग्स ऑफ बर्ड्स अँड विंग्स ऑफ इन्सेक्ट्स आर अॅनालॉगस ऑर्गन. विंग्स ऑफ बर्ड्स अँड फोरलिम्स ऑफ द हॉर्स आर होमोलॉगस ऑर्गन. या ठिकाणी तुम्हाला करेक्ट स्टेटमेंट शोधायचे. करेक्ट स्टेटमेंट, आता ह्याच्यापैकी एक स्टेटमेंटही करेक्ट असू शकतं किंवा मोर दॅन वन देखील स्टेटमेंट करेक्ट असू शकतं. हे तुम्हाला मी आधीच सांगतोय बरं. एक स्टेटमेंट करेक्ट असू शकतं किंवा एकापेक्षा जास्त स्टेटमेंट देखील करेक्ट असू शकतात. विंग्स ऑफ बर्ड्स अँड विंग्स ऑफ बॅट्स हे होमोलॉगस आहेत का रे? नाही, हे अॅनालॉगस आहेत. कारण हे बर्ड्सचे विंग्स आणि बॅट्सचे विंग, बॅट कशामध्ये येतं? मॅमल मध्ये येतं. आणि हे जे काही आहेत बर्ड्स तर ह्याचे प्रॉपर विंग्स असतात, त्यामुळं हे पहिलं स्टेटमेंट चूक आहे. विंग्स ऑफ बर्ड्स अँड विंग्स ऑफ इन्सेक्ट्स आर मॉडिफाईड फोरलिम्स, हे देखील असं आपल्याला म्हणता येणार नाही. विंग्स ऑफ बर्ड्स अँड विंग्स ऑफ इन्सेक्ट्स आर अॅनालॉगस ऑर्गन. यस, हे बरोबर आहे. अँड विंग्स ऑफ बर्ड्स अँड फोरलिम्स ऑफ हॉर्स आर होमोलॉगस ऑर्गन. तर या ठिकाणी तुम्ही जर बघितलं विंग्स ऑफ बर्ड्स अँड फोरलिम्स ऑफ हॉर्स आर होमोलॉगस ऑर्गन, बरोबर आहे का? तर यस, बरोबर आहे. हे जे काही आहेत ना विंग्स ऑफ बर्ड्स हे फोरलिम्बच आहेत आणि हॉर्सचे फोरलिम तर हे दोन होमोलॉगस ऑर्गन आहेत. त्यामुळं ऑप्शन 3 and 4 संस्कृती लिपाने करेक्ट सांगितलेलं आहे. ऑप्शन 3 and 4 आर करेक्ट. कळलं का? 3 and 4 करेक्ट आहेत. कुणाला याबद्दल डाऊट आहे का? विचारा. डाऊट असेल तर विचारा. तुम्ही म्हणाल सर बर्ड्सचा आणि हॉर्सचा काय संबंध? एक लक्षात घ्या, बर्ड्स मध्ये जे विंग्स असतात दे आर ऍक्च्युअली मॉडिफाईड फोरलिम्स, कळलं का? आणि त्यामुळं या ठिकाणी हे स्ट्रक्चरली जे काही आहेत तर हे सेम आहेत. तुम्ही यांचा जर एक्सरे काढला ना बर्ड्सच्या विंग्सचा आणि हॉर्सच्या फोरलिमचा तर त्यांचं जे काही बोन्स आहेत तर ते बोन्सचं स्ट्रक्चर हे सेम असेल. त्यामुळं तिसरं चौथं स्टेटमेंट जे काही आहे सेम आहे, करेक्ट आहे. A cross between two individual results in a ratio of 9:3:3:1
for 4 possible phenotypes of progeny. This is an example of dihybrid cross, monohybrid cross, test cross, none of these. मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी जर व्यवस्थित वाचलेलं असेल तर तुम्हाला अगदी सहजपणे याचा आन्सर देता येईल. 2 इंडिव्हिज्युअल मध्ये क्रॉस केलेला आहे आणि तुम्हाला रेशो जो काही भेटलेला आहे तर तो 9:3:3:1 फेनोटाइपचा रेशो आहे. तर हे कशाचं एक्झाम्पल आहे? डायहायब्रिड क्रॉस, मोनोहायब्रिड क्रॉस, टेस्ट क्रॉस, नन ऑफ दिस. आणि इथे ईशान देवकरनं आन्सर दिलेला आहे ते म्हणजे 1. बाकीच्यांचं म्हणणं काय आहे? बाकीचे काय म्हणतायत? श्रावणी वरपे सी म्हणते, हर्ष गुप्ता म्हणतोय 1. आतिफ शेख 1 म्हणतोय. समिहान दबीर हा जो काही आहे तर तो 1 म्हणतोय. यस, ज्यांनी 1 दिलेला आहे तर त्यांचा आन्सर जे काही आहे तर ते करेक्ट आहे मित्रांनो. डायहायब्रिड क्रॉस जर तुम्हाला आठवत असेल तर त्यामध्ये तुम्हाला हा रेशो भेटतो F2 जनरेशन मध्ये 9:3:3:1. त्यानंतर सिलेक्ट अ सेट ऑफ होमोलॉगस ऑर्गन्स फ्रॉम दी फॉलोइंग. याबद्दल मी ऑलरेडी तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, त्यामुळे याचा आन्सर तुम्हाला येणं साहजिक आहे. तर होमोलॉगस ऑर्गन म्हणजे स्ट्रक्चरली सेम, फंक्शनली डिफरंट. जसं की विंग्स ऑफ बर्ड्स अँड फोर लिंब ऑफ हॉर्स हे होमोलॉगस ऑर्गन होते. तर इथं बघा कोणते होमोलॉगस ऑर्गन आहेत? विंग्स ऑफ बॅट अँड विंग्स ऑफ बटरफ्लाय होमोलॉगस आहेत का? बघा, विंग्स ऑफ पिजन अँड विंग्स ऑफ बॅट होमोलॉगस असतील का? विंग्स ऑफ बटरफ्लाय, विंग्स ऑफ पिजन, फोर लिम्स ऑफ डक, फोर लिम्स ऑफ काऊ अँड फोर लिम्स ऑफ लिझार्ड. यस, 8 चं आन्सर जे काही आहे तर काय येईल? काय बरं? सांगता येईल का? हर्ष गुप्ता म्हणतोय 8 चं 1. होमोलॉगस ऑर्गन विचारलेले तर अथर्व म्हणतोय 8 चं डी. दबीर म्हणतोय 8 चं 1. एक लक्षात घ्या, विंग्स ऑफ बॅट आणि विंग्स ऑफ बटरफ्लाय, बटरफ्लाय इज इन फायलम आर्थ्रोपोडा, इन्सेक्ट मध्ये येतं. त्यामुळे हे दोघांचे जे काही हे विंग्स आहेत ना, एनालॉगस ऑर्गन आहेत. ठीक आहे, त्यामुळं आपलं जे काय आन्सर असणार आहे ना तर हे डी असणार आहे. काय असणार आहे? डी. कारण फोर लिम्स ऑफ डक, त्याच्यानंतर फोर लिम्स ऑफ काऊ आणि फोर लिम्स ऑफ लिझार्ड हे सगळे जे काही आहेत स्ट्रक्चरली सेम आहेत पण फंक्शनली मात्र डिफरंट आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर 9 नंबरचा क्वेश्चन बघूया. द प्रेझेन्स ऑफ विच ऑफ द फॉलोइंग टाइप ऑफ ऑर्गन्स इन टू ऑर्गॅनिझम इंडिकेट्स दॅट दे आर डिराइव्ड फ्रॉम द सेम अँसेस्टर. आता बघा, या ठिकाणी होमोलॉगस ऑर्गन जेव्हा असतात ना तेव्हा मी तुम्हाला वाटलं तर हिंट देतो, त्यांच्यामध्ये डायव्हर्जंट इव्होल्युशन झाल्याचा हा पुरावा असतो. आणि जे अॅनालॉगस ऑर्गन असतात ना, अॅनालॉगस ऑर्गन, तर ते कॉन्व्हर्जंट इव्होल्युशनचा पुरावा असतो. आता एवढ्या ह्याच्यावरून तुम्ही बघा लॉजिकली तुम्हाला काही उत्तर देता येतं का? सेम अँसेस्टर जे काही आहेत याचा अर्थ सुरुवातीला त्यांचे अँसेस्टर सेम होते पण नंतर मात्र त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये मॉडिफिकेशन होत गेले, म्हणजेच डायव्हर्जंट इव्होल्युशन झालेलं आहे. सेम अँसेस्टर. संस्कृती लिपाणे म्हणते ए, श्रावणी वरपे म्हणते डी. सेम अँसेस्टर होते पण आज मात्र ते वेगवेगळे आहेत. याचाच अर्थ समजा आपण जर म्हटलं की बाबा बॅटचे विंग त्यानंतर हॉर्सचे फोर लिम हे 2 होमोलॉगस ऑर्गन आहेत. आज या बॅटच्या फोर लिम जे काही आहेत तर त्यांचं कन्व्हर्जन कशामध्ये झालेलं आहे? विंग्स मध्ये झालेलं आहे. आणि हॉर्सचे फोर लिम मात्र चालण्यासाठी, धावण्यासाठीच वापरले जात आहेत. म्हणजे एकंदर हे डायव्हर्जंट इव्होल्युशन झालेलं आहे पण सुरुवातीला मात्र ह्यांचे अँसेस्टर सेम होते. कळलं का? दॅट मीन्स होमोलॉगस ऑर्गन शो द डायव्हर्जंट इव्होल्युशन
ऑल्सो वी कॅन कन्क्लूड दॅट दे हॅव दी कॉमन अँसेस्टर्स. त्यामुळं या ठिकाणी ज्यांनी 9चा आन्सर डी दिलेला आहे तर त्यांचं करेक्ट आहे आन्सर. ठीक आहे, 9चा आन्सर डी करेक्ट आहे. तुम्ही समजून घ्या. डायव्हर्जंट म्हणजे नंतर या ठिकाणी हे जे काही पुढचे यांच्या स्पीशीज आहेत नवीन नवीन तर त्या एकमेकांपासून दूर गेलेले आहेत, पण ह्यांचे कॉमन जे अँसेस्टर जे काही येतं तर ते मात्र कॉमन आहेत. सर हा पार्ट कॅन्सल आहे, वेदांत सानप म्हणतोय. काही हरकत नाही. इथं या ठिकाणी काही आपले स्टेट बोर्डाचे देखील विद्यार्थी मित्र जॉईन झालेले आहेत, त्यामुळं तुम्ही ह्याचे क्वेश्चन देण्याचा नक्कीच प्रयत्न करा. हर्ष गुप्ता म्हणतोय इव्होल्युशन पार्ट इज कॅन्सल. मी काय म्हणतोय पुन्हा एकदा बघा, काही विद्यार्थी मित्र जे काही आहेत तर ते 10th स्टेट बोर्डाचे जॉईन झालेले आहेत, त्यामुळं त्यांच्यासाठी काही प्रश्न जे काही आहेत तर मी ह्याच्यात घेतलेले आहेत. फॉसिल्स आर helpful in classification of organism, evolutionary study of life forms, establishing evolutionary relationships, all of the above. Yes, काय बरं, फॉसिल जे काही आहेत जे जमिनीमध्ये आपल्याला मिळत असतात तर त्याच्यावरून आपल्याला कोणत्या गोष्टींची मदत होत असते? क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिझम, इव्होल्युशनरी स्टडी ऑफ लाईफ फॉर्म्स, इस्टॅब्लिशिंग इव्होल्युशनरी रिलेशनशिप, ऑल ऑफ दी अबोव. आणि इथं ईशान देवकर जो काही आहे तर तो ऑल ऑफ दी अबोव म्हणतोय. अगदी बरोबर आहे. फॉसिल्सच्या मदतीनं तुम्हाला जे काही प्राणी वेगवेगळे आहेत तर त्यांचं क्लासिफिकेशन करण्यासाठी मदत होते. त्यासोबतच या ठिकाणी जे काही इव्होल्युशनरी स्टडी आहे म्हणजे आधीच्या काळामध्ये कशा पद्धतीनं जे काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत तर त्यांच्यामध्ये बदल होत गेलेले आहेत याचा देखील एक अंदाज येतो. आणि त्यासोबतच त्यांच्यात इंटर रिलेशन देखील लावता येतं. कुणापासून काय डेव्हलप होत गेलं हे देखील कळतं याच फॉसिल्स वरून. त्यामुळे ऑल ऑफ दी अबोव इज आवर करेक्ट आन्सर. यस. त्याच्यानंतर या ठिकाणी द टर्म फादर ऑफ जेनेटिक्स इज युज्ड फॉर दी सायंटिस्ट मॉर्गन, मेंडेल, डार्विन अँड मेरी क्युरी. याचं उत्तर या ठिकाणी बघूया कुणाचं आन्सर करेक्ट येतं. फादर ऑफ जेनेटिक्स अत्यंत इझी असा क्वेश्चन आहे, सहजपणे तुम्हाला अपेक्षित आहे. ईशान देवकर म्हणतोय 11चं 2 मेंडेल. ओके, बाकीच्यांचं म्हणणं काय आहे? श्रावणी वरपे म्हणते 11चं ए मॉर्गन. बर, आणखी वेगळं काही बोलायचंय का बाळांनो? ओके, समिहा म्हणते 11चं 2 मेंडेल. यस, ग्रेगर जॉन मेंडेल जो काही आहे तर त्याला फादर ऑफ जेनेटिक्स नावानं ओळखलं जातं. आणि त्यानं कोणत्या प्लॅन्टवर एक्सपेरिमेंट केले होते तर पी प्लॅन्टवर एक्सपेरिमेंट केले होते. कुणावर एक्सपेरिमेंट केले होते बरं? पी प्लॅन्टवर एक्सपेरिमेंट केले होते. त्यामुळं या ठिकाणी मेंडेलला फादर ऑफ जेनेटिक्स म्हटलं जातं. हे अगदी करेक्ट आहे. त्यानंतर क्वेश्चन 12. If the fossil of an organism is found in the deeper layers of earth, then we can predict that. बघा, जर तुम्हाला एखाद्या ऑर्गॅनिझमचे एखाद्या अॅनिमलचे फॉसिल हे खूप खोलवर सापडले तर यावरून तुम्ही काय प्रिडिक्ट कराल? द एक्सटिंक्शन ऑफ द ऑर्गॅनिझम हॅज ऑकर्ड रिसेंटली. म्हणजे त्या प्राण्याचं एक्सटिंक्शन जे काही आहे तर अगदी नुकतंच झालेलं आहे. म्हणजे काही कालावधीपूर्वी हे प्राणी संपलेले आहेत. एक्सटिंक्शन ऑफ ऑर्गॅनिझम हॅज ऑकर्ड थाउजंड ऑफ इयर्स अगो. The fossil position in the layers of earth is not related to its time of extinction. Time of extinction can't be determined. जर तुम्हाला जमिनीमध्ये खूप खालच्या थरामध्ये या प्राण्यांचे फॉसिल जर मिळाले तर तुम्ही वरच्या या 4 ऑप्शन मध्ये कोणतं कन्क्लुजन काढाल? यस. आणि इथं 12चं जे काही आन्सर आहे तर जवळजवळ सगळ्यांचं म्हणणं आहे की बी. यस, एक लक्षात घ्या, या अर्थच्या इव्होल्युशन मध्ये नवीन नवीन जे काही थर आहेत तर हे जमा झालेले आहेत. मॅक्झिमम फॉसिल्स जे काही आहेत ना तर हे कोणत्या खडकांमध्ये सापडत असतात तर ते जे डिपॉझिशन झालेले गाळाचे खडक असतात ना त्याच्यामध्ये सापडत असतात. याचाच अर्थ फॉसिल जेवढं खोल असेल तेवढं त्या फॉसिलचं त्या ऑर्गॅनिझमचं एक्सटिंक्शन जे काही आहे तर ते खूप वर्षांपूर्वी झालेलं आहे. त्यामुळे ऑप्शन 2 इज आवर करेक्ट आन्सर. नेक्स्ट, द सेक्स ऑफ द चाइल्ड इज डिटरमाइंड बाय विच ऑफ द फॉलोइंग. बाळाचं जे लिंग असतं, जेंडर असतं तर हे कशावरून तुम्हाला कळून जातं? द लेंथ ऑफ द मदर्स प्रेग्नन्सी. आईची प्रेग्नन्सी किती, म्हणजे 9 महिने समजा ह्युमन मध्ये असतं, 10 महिने झालं, 11 महिने झालं, 12 महिने झालं, काही जेंडर बदलतं का? बघा, लॉजिकली विचार करा. द लेंथ ऑफ द टाइम बिटवीन ओव्ह्युलेशन अँड कॉप्युलेशन. त्याचा काही संबंध असतो का रे? ओव्ह्युलेशन म्हणजेच जो काही ओव्हम आहे तर तो बाहेर पडणं ओव्हरी मधून आणि तो फर्टिलाइज होणं यातला जो काही टाइम आहे याचा आणि जेंडरचा काही संबंध असतो का? The presence of X chromosome in the ovum.
ओहम मध्ये एक्स क्रोमोझोम आहे किंवा नाही याचा काही संबंध असतो का, आणि वाय क्रोमोझोम स्पर्म मध्ये आहे का नाही याचाही काही संबंध असतो का. यस, लॉजिकली विचार करा, तुम्हाला सहजपणे याचं उत्तर येऊन जाईल. वेदांत म्हणतोय 13चं डी. ईशान, समिहा सगळ्यांचं म्हणणं डीच आहे. आणि यस, बरोबर आहे मित्रांनो. या ठिकाणी आईमध्ये एक्स आणि एक्स क्रोमोझोम असतात. कशामध्ये बरं, तर ते जी काही 23वी पेअर आहे तर ती एक्स आणि एक्स क्रोमोझोमची असते, आणि फादर मध्ये 23वी पेअर जी काही आहे तर ती एक्स वाय ची असते. आता मला सांगा, या ठिकाणी बाळाचं जे काही जेंडर असतं तर हे ठरत असतं स्पर्म कोणत्या टाईपचा आहे. स्पर्म दोन प्रकारचे असतात, कारण तो गॅमेट आहे ना, स्पर्म म्हणजे एक गॅमेट आहे, त्याच्यामध्ये एक्सही असू शकतो किंवा वाय असू शकतो. आता फिमेल मध्ये जे ओहम असतात तर त्यामध्ये काही चॉईसच नाहीये, तिथं दोन्ही जे काही ऑप्शन आहे तर ते एक्स वाले येतं. म्हणजे एकंदर जर हा एक्स वाला स्पर्म जर ओहम सोबत फर्टिलाइज झाला तर जे बाळ जन्माला येईल तर ती मुलगी असेल, आणि वाय वाला स्पर्म जर त्या ओहम सोबत फर्टिलाइज झाला तर जे बाळ जन्माला येईल तर तो मुलगा असेल. आणि त्यामुळेच म्हणतात की ह्युमन्स मध्ये जो मेल असतो तर त्याच्यावर ठरत असतं की जे काही बाळ आहे तर ते मेल असेल का फिमेल असेल. त्यामुळे ऑप्शन डी इज अवर करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन. A gene is a hybrid, heritable trait, pure breed, part of the chromosome that transmit a trait. Yes. काय वाटतं तुम्हाला? A gene is a gene hybrid वगैरे काय असतं का? Heritable trait, pure breed, part of the chromosome that transmit trait. Trait म्हणजेच काय? तर हेरिटेबल कॅरेक्टर जे एका जनरेशन कडून दुसऱ्या जनरेशन कडे पास होत असतं, अशा कॅरेक्टरला त्या ठिकाणी काय म्हटलं जातं? ट्रेट म्हटलं जातं. आणि इथं मॅक्झिमम जे काही स्टुडंट आहेत तर त्यांचा आन्सर आहे डी, जे की करेक्ट आहे. जीन काय असतो तर जी क्रोमोझोम जो काही आहे क्रोमोझोम मध्ये असतात डीएनए, आणि डीएनए बनलेला असतो जीन्स पासून, आणि हे जीन्स जे काही आहेत तर हे ट्रेट जे काही आहेत हेरिटेबल कॅरेक्टर तर त्यांना मॅनेज करत असतात. त्यामुळे ऑप्शन डी हे आपलं या ठिकाणचं करेक्ट आन्सर असणार आहे. त्यानंतर ट्रेट इन ए ऑर्गॅनिझम इज इन्फ्लुएन्स्ड बाय paternal DNA only, maternal DNA only, both maternal and paternal DNA, neither by paternal nor by the maternal DNA. काय वाटतं तुम्हाला, ऑर्गॅनिझम मध्ये जे काही कॅरेक्टर आलेलं असतं तर यावर कोण इम्पॅक्ट टाकत असतं? म्हणजे वडिलाकडचा डीएनए, वडिलाचा डीएनए, आईचा डीएनए, दोघांचाही, आई आणि वडिलांचा डीएनए, आणि आई आणि वडील दोघांचाही नाही. कुणाला काय वाटतं बघूया आता. 15 नंबरचं जे काही क्वेश्चन आहे तर ह्याचा आन्सर 15चं ईशान देवकरचा आन्सर आहे 3, समिहाचा आन्सर आहे 3, संस्कृती लिपाणीचं 3, श्रावणी वरपे, पायल आणि आतिफ सगळ्यांचा आन्सर या ठिकाणी 3 आहे. अगदी बरोबर आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, आपण जे काही बनलेलो असतो तर आपल्याला 50% जेनेटिक मटेरियल हे मदर कडून मिळालेलं असतं, आणि 50% जे काही आहे तर ते फादर कडून मिळालेलं असतं. मदर कडून जे काही जेनेटिक मटेरियल भेटलेलं असतं तर ते ओहम मधून असतं, फादर कडून जे काही भेटलेलं असतं स्पर्म मधून भेटलेलं असतं. साहजिकच आपल्यामध्ये जे काही कॅरेक्टर असणार तर हे त्याच्यावर आई आणि वडील या दोघांच्याही डीएनएचा परिणाम असणार. लक्षात आलं का? त्यामुळं 3 जे काही आहे तर हे करेक्ट आन्सर आहे. न्यू स्पीसीज मे बी फॉर्म्ड इफ डीएनए अंडरगोज सिग्निफिकंट चेंजेस इन जर्म सेल्स. तुम्हाला नवीन स्पीसीज बनण्याची प्रक्रिया तर माहितच असेल. नवीन स्पीसीज बनण्यासाठी जे काही रिस्पॉन्सिबल कारण आहेत तर हे वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी सांगितलेले आहेत. इव्होल्युशन मध्ये हे सगळं आहेच. तर या ठिकाणी डीएनए अंडरगोज सिग्निफिकंट चेंजेस इन द जर्म सेल, chromosome number changes in the gamete, there is no change in the genetic material, mating does not take place. नवीन स्पीशीज कशामुळे बनू शकतात? यस, हा आता इथं या ठिकाणी जे ऑप्शन आहेत ना तर ह्याच्यामध्ये ऑप्शन 1 and 2 करेक्ट, बी आहे 3 and 4 करेक्ट, ऑप्शन सी ऑल आर करेक्ट, आणि नन ऑफ दी अबोव. यस, थोडासा विचार करा रे. 16व्याचं यानुसार आन्सर द्या. 16व्याचं, आणि इथं 16चं जे काही तुम्ही उत्तर दिलेलं आहे तर ते 1 करेक्ट आहे मित्रांनो. या ठिकाणी 1 and 2 जेव्हा जर्म सेल जी काही आहे, जर्म सेल म्हणजेच आपला गॅमेट, त्याच्यामध्ये
जर मोठ्या प्रमाणामध्ये चेंजेस होत असतील तर साहजिकच नवीन स्पीसीज बनू शकतात. आणि त्यासोबतच जर क्रोमोझोमच्या संख्येमध्ये जर बदल होत असतील तरी देखील त्या ठिकाणी नवीन स्पीसीज ज्या काही आहेत तर त्या बनू शकतात. त्यामुळं फर्स्ट टू स्टेटमेंट्स जे काही आहेत तर हे नवीन स्पीसीज बनण्यासाठी रिस्पॉन्सिबल ठरतात. अकॉर्डिंग टू द इव्होल्युशनरी थेअरी, फॉर्मेशन ऑफ न्यू स्पीसीज इज जनरली ड्यू टू sudden creation by the nature, accumulation of variations over several generations, clones formed during the asexual reproduction, movement of individuals from one habitat to another. According to the evolutionary theory, formation of new species is generally due to कशामुळे होत असतं रे? विशेषतः डार्विनच्या थिअरीनुसार आपल्याला सांगायचंय बरं. डार्विनच्या थिअरीनुसार जे काही नवीन स्पीसीज तयार होत असतात तर यासाठी मेनली काय रिस्पॉन्सिबल असतं? 17चा आन्सर जे काही आहे तर मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी करेक्ट दिलेला आहे. जे काही व्हेरिएशन आहेत खूप साऱ्या जनरेशन मध्ये ते जमा होत राहतात आणि त्यामुळेच डार्विनची जी काही थिअरी आहे तर ती मायक्रो इव्होल्युशनला सपोर्ट करते. मायक्रो इव्होल्युशन म्हणजेच काय? हजारो वर्षांच्या त्या ठिकाणी जनरेशन मध्ये जे काही स्मॉल चेंजेस होत असतात तर त्यामधून नवीन स्पीसीज तयार होत असते. ठीक आहे. The maleness of the child is determined by X chromosome in the zygote, Y chromosome in zygote, the cytoplasm of germ cell which determines the sex. Sex is determined by chance. Yes, काय वाटतं बरं? झायगोट जो काही आहे तर भविष्यात मुलगा म्हणून डेव्हलप होईल हे कशावरून ठरतं रे? त्या झायगोट मधल्या एक्स क्रोमोझोम वरून ठरतं, वाय क्रोमोझोम वरून ठरतं का सायटोप्लाझम वरून ठरतं? आणि इथं अगदी लॉजिकली तुम्ही सांगू शकता हा झायगोट आहे, या झायगोट मध्ये एक्स आणि एक्स वाय दोन पॉसिबिलिटी येतात. आता एक्स वरून तुम्ही काही सांगू शकत नाही की हे झायगोट मेलचा असेल का फिमेलचा असेल. का बरं? कारण दोघांमध्येही त्या ठिकाणी काय असतं बरं? एक्स क्रोमोझोम असतो. जर तुम्हाला त्या झायगोट मध्ये वाय क्रोमोझोम मिळाला समजून घ्या तो झायगोट ऍज अ मेल डेव्हलप होणार आहे आणि त्यामुळं या ठिकाणी वाय क्रोमोझोम हा फार महत्वाचा ठरतो इथं आयडेंटिफाय करण्यासाठी. त्याच्यानंतर वन ऑफ द फॉलोइंग ट्रेट्स कांट बी इनहेरिटेड, धिस वन इज. असं कोणतं ट्रेट आहे की जे एका जनरेशन कडून नेक्स्ट जनरेशन कडे ट्रान्सफर होऊ शकत नाहीत? कलर ऑफ आईज, कलर ऑफ स्किन, साइज ऑफ बॉडी, नेचर ऑफ हेअर. मित्रांनो लॉजिकली देखील तुम्ही याचं उत्तर काढू शकता. तुम्हाला काय वाटतं अशी कोणती गोष्ट आहे की जे एका जनरेशन कडून दुसऱ्या जनरेशन कडे ट्रान्सफर होऊ शकत नाही? आणि 19चं आन्सर जे काही आहे ईशान, संस्कृती, त्यानंतर इतरांचं म्हणणं, श्रावणी, या सगळ्यांचं म्हणणं 3 आहे. त्यांचं म्हणणं आहे की साईज ऑफ द बॉडी. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. यस. बघा बाकी सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत तर ह्या जेनेटिकली त्या काय असतात बरं? डिटरमाइन होऊ शकतात. म्हणजेच डोळ्यांचा रंग, त्यानंतर त्वचेचा रंग, केसांचा रंग, केसांचं नेचर, केस असतील का नसतील, हे सगळं जे काही आहे तर हे जेनेटिकली ट्रान्सफर होऊ शकतं. पण साईज ऑफ दी बॉडीचा काही संबंध नाहीये. आई वडील दोघंही हडकुळे येतं पण मुलगा मात्र खाऊ खाऊ हत्तीचं पिल्लू बनला असंही होऊ शकतं. आणि कधी असंही होऊ शकतंय की आई वडील दोघंही जाडजूड आहेत, खात्यापेच्या घरचे वाटतात पण मुलगा मात्र अगदी हडकुळा आहे, दुष्काळातला आहे असं वाटू शकतं. तर हे सगळं जे काही आहे तर ह्याचा आणि जेनेटिक्सचा काही संबंध नाहीये. ठीक आहे. द विंग्स ऑफ द हाऊस फ्लाय अँड विंग्स ऑफ स्पॅरो आर अन एक्झाम्पल ऑफ. खरं तर याच टाईपचा क्वेश्चन जो काही आहे तर ऑलरेडी झालेला आहे. विंग्स ऑफ हाऊस फ्लाय म्हणजे काय तर एक प्रकारचा इन्सेक्ट आहे आणि विंग्स ऑफ स्पॅरो म्हणजे चिमणी. ठीक आहे. तर हे दोन जे काही आहेत यांचे विंग्स तर हे म्हणजे पर्पज तर एकच आहे, फंक्शन जे काही आहे तर ते एकच आहे, ते म्हणजे फ्लाइंग. त्यामुळं 20चा आन्सर काय असेल? यस. स्ट्रक्चरली डिफरंट आहे ते पण फंक्शनली मात्र सेम आहेत. आणि स्ट्रक्चरली डिफरंट आणि फंक्शनली सेम असतील तर त्याला काय म्हटलं जातं रे? स्ट्रक्चरली डिफरंट पण फंक्शनली जर सेम असतील तर त्याला काय म्हटलं जातं? विचार करा रे याच्यावर. नक्की तुम्ही याबद्दल कन्फर्म आहात का? जवळजवळ सगळेजण डी म्हणतायत, होमोलॉगस ऑर्गन. ह्याच्याबद्दल खरोखर तुम्ही कन्फर्म आहात का? मी पुन्हा एकदा विचारतोय. श्रावणी वरपे म्हणते ए.
यस, आता मात्र उत्तर बदललंय. एक लक्षात घ्या, जेव्हा स्ट्रक्चरली डिफरंट असतात आणि फंक्शनली सेम असतात ना दोन ऑर्गन, तेव्हा त्यांना अॅनालॉगस ऑर्गन म्हटलं जातं. कळलं का? त्यामुळे ए इज आवर करेक्ट आन्सर. तेवढं दुरुस्त करून घ्या. Select the set of homologous organs from the following. Wings of pigeon and butterfly. Homologous organ शोधायचे तुम्हाला आणि homologous organचं वैशिष्ट्य काय? स्ट्रक्चरली कसे असतात? सेम असतात आणि फंक्शनली कसे असतात? डिफरंट असतात. स्ट्रक्चर सेम. विंग्स ऑफ पिजन अँड बटरफ्लाय, विंग्स ऑफ बॅट अँड पिजन, फोर लिम्स ऑफ काऊ, डक अँड लिझार्ड, विंग्स ऑफ बटरफ्लाय अँड बॅट. खरं तर हा क्वेश्चन झालेला आहे, मला वाटतं याच्या आधीच झालेला आहे. 21 चा आन्सर बघूया कोण करेक्ट देतं. हा क्वेश्चन ऑलरेडी मला वाटतं झालेला आहे, चुकून पुन्हा एकदा सिलेक्ट झालेला आहे. आणि इथं या ठिकाणी समिहा म्हणते 21 चं 3 यस अगदी बरोबर आहे. होमोलॉगस ऑर्गन आहे ते सगळे, ठीक आहे. आणि बाकी सगळे जे काही आहेत ना, दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ अॅनालॉगस ऑर्गन. त्यामुळे 21 चं आन्सर जे काही आहे तर ते सी करेक्ट आहे. Yes. Two pea plants, one with round green seeds and another with wrinkled yellow seeds, produce F progeny that have round yellow seeds. ठीक आहे, थोडंसं व्यवस्थित बघा. When F1 plants are self, that is the self-pollinated, then the F2 progeny will have new combination of the characters. Choose the new combination from the following. तुम्हाला काय वाटतं रे, ते नवीन कॉम्बिनेशन जे काही आहे तर ते कसं असेल? राऊंड येलो, राऊंड ग्रीन, रिंकल्ड येलो, रिंकल्ड ग्रीन. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये एक समजायला पाहिजे की राऊंड जे काही आहे तर हे डॉमिनंट आहे आणि रिंकल्ड जे काही आहे तर हे रिसेसिव्ह कॅरेक्टर आहे. त्यानंतर या ठिकाणी येलो जे काही आहे तर हे डॉमिनंट आहे आणि ग्रीन जे काही आहे तर ते काय आहे रे, तर ते रिसेसिव्ह आहे. यस. 22 तुम्हाला F1 जे काही आहे तर ते F1 जनरेशनचं सगळे जे काही ऑफस्प्रिंग आहेत तर ते कॅपिटल आर, स्मॉल आर, कॅपिटल वाय, स्मॉल वाय वाले भेटलेले येतं, म्हणजे हेट्रोझायगस भेटलेले येतं. वेन F1 प्लांट्स आर सेल्फ, दी progeny will have new combination of characters. Choose the new combination from the following. काय वाटतं रे? सुरुवातीचे जे काही तुमचे राऊंड ग्रीन आहेत आणि दुसरं जे काही कॉम्बिनेशन आहे तर ते रिंकल्ड येलो आहे. रिंकल्ड येलो. यस, काय वाटतं बरं? ट्वेंटी चा आन्सर या ठिकाणी श्रावणी वरपे म्हणते ए, पायल म्हणते 1, सागर 1. यस, बरोबर आहे. या ठिकाणी राऊंड अँड येलो अगदी बरोबर आहे. नवीन जे काही कॉम्बिनेशन तुम्हाला भेटणार आहे पूर्वीपेक्षा वेगळं तर ते राऊंड अँड येलो भेटणार आहे. अगदी बरोबर आहे. त्यानंतर नेक्स्ट, सिलेक्ट दी इनकरेक्ट स्टेटमेंट फ्रॉम दी फॉलोइंग. तुम्हाला चुकीचं स्टेटमेंट शोधायचंय. फ्रिक्वेन्सी ऑफ सर्टन जीन्स इन ए पॉप्युलेशन चेंजेस ओव्हर सेव्हरल जनरेशन रिझल्टिंग इन इव्होल्युशन. ओके. त्यानंतर reduction in the weight of an organism due to starvation is genetically controlled. Low weight parents can have heavy weight progeny. Traits which are not inherited over generations do not cause evolution. Yes, तुम्हाला इनकरेक्ट स्टेटमेंट शोधायचं आहे. व्यवस्थित त्या ठिकाणी काळजीपूर्वक क्वेश्चन वाचा. लॉजिकली देखील तुम्ही या क्वेश्चनचा आन्सर शोधू शकता. आणि इथं मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा आन्सर जे काही आहे तर ते करेक्ट आहे. ज्यांनी ज्यांनी 2 आन्सर मार्क केलेला आहे तर त्या सगळ्यांचा आन्सर करेक्ट आहे मित्रांनो. या ठिकाणी 3 स्टेटमेंट करेक्ट आहे, तर एक स्टेटमेंट फक्त रॉंग आहे आणि ते स्टेटमेंट म्हणजे दुसरं स्टेटमेंट आहे. काय म्हटलंय दुसऱ्या स्टेटमेंट मध्ये? रिडक्शन इन दी वेट ऑफ एन ऑर्गॅनिझम ड्यू टू स्टार्वेशन. तुम्ही उपाशी राहिला, तुमचं वजन कमी झालं तर ही गोष्ट जेनेटिकली कंट्रोल्ड असते का? बिलकुल नाही. अरे कुणीही कितीही जाडे असो की कितीही त्या ठिकाणी हडकुळा असो, तो उपाशी राहिला, कसलेही जेनेटिक स्ट्रक्चर असलं त्याचं, तरी देखील उपाशी राहिल्यानंतर त्याचं वजन काय होणार आहे? कमीच होणार आहे. या गोष्टीशी त्याच्या जेनेटिक स्ट्रक्चरचा काही संबंध आहे का रे? नाही. म्हणजे हे स्टेटमेंट इनकरेक्ट आहे.
आणि बाकी जर तुम्ही बघितले तर सगळे त्या ठिकाणी तुम्हाला करेक्ट स्टेटमेंट भेटतील. त्यामुळं ते ऑप्शन 2 इज इनकरेक्ट स्टेटमेंट. Which Mendelian law states that inheritance of one character is always independent to the inheritance of other character within the same individual? काय वाटतं? लॉ ऑफ डॉमिनन्स, लॉ ऑफ सेग्रिगेशन, लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट. मित्रांनो या ठिकाणी हा लॉ ऑफ डॉमिनन्स मेंडेलचा पहिला लॉ आहे. लॉ ऑफ सेग्रिगेशन हा मेंडेलचा दुसरा लॉ आहे आणि लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट जो काही आहे तर मेंडेलचा तिसरा लॉ आहे. आणि या ठिकाणी काय म्हटलेलं आहे तर which Mendelian law states that inheritance of one character is always independent to the inheritance of other character. म्हणजे त्याला असं म्हणायचंय की पॅरेंट जर त्या ठिकाणी राऊंड आणि येलो वाले असतील किंवा राऊंड आणि रिंकल्ड आणि ग्रीन वाले असतील तर मेंडेलचं म्हणणं आहे की जी प्रोजेनी आहे ना त्याच्यामध्ये होऊ शकतं राऊंड आणि ग्रीन वालं त्या ठिकाणी ऑफस्प्रिंग आहे. राऊंड येलो आणि रिंकल्ड ग्रीनच ऑफस्प्रिंग हे त्या ठिकाणी कसं असू शकतं राऊंड आणि ग्रीन असू शकतं. म्हणजेच असं ह्यांचं काही कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे का की नेहमी राऊंड आणि येलो वाल्यांना सोबत राहायचं आणि रिंकल्ड आणि ग्रीन वाल्यांना नाही. कॅरेक्टर त्या ठिकाणी बदलू शकतात आणि त्यामुळं ज्यांनी लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट मार्क केलेलं आहे तर त्यांचा आन्सर करेक्ट आहे. हे तर त्यानं या तिसऱ्या लॉ मध्ये सांगितलंय ना. ठीक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पहिला लॉ आणि तिसरा लॉ हा युनिव्हर्सली एक्सेप्टेड नाहीयेत. फक्त लॉ ऑफ सेग्रिगेशन जो काही आहे ज्याला त्या ठिकाणी प्युरिटी ऑफ गॅमेट देखील म्हटलं जातं. लॉ ऑफ प्युरिटी ऑफ गॅमेट लिहून घ्या वाटलं तर. लॉ ऑफ सेग्रिगेशनलाच काय म्हटलं जातं लॉ ऑफ प्युरिटी ऑफ गॅमेट. तर हा फक्त युनिव्हर्सली एक्सेप्टेड आहे. सगळ्यांच्या बाबतीत हा लागू पडतो पण पहिला आणि तिसरा लॉ हा सगळ्यांच्या बाबत लागू पडत नाही. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट 25 नंबरचा क्वेश्चन. द नंबर ऑफ पेअर्स ऑफ सेक्स क्रोमोझोम इन द झायगोट ऑफ ह्युमन इज. या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर सेक्स क्रोमोझोमच्या पेअर किती असतात ह्युमनच्या बाबत. अगदी सहजपणे तुम्ही उत्तर देऊ शकता. ह्युमन मध्ये असतात 46 क्रोमोझोम म्हणजे एकंदर 23 पेअर असतात. यापैकी किती पेअर या सेक्स क्रोमोझोमच्या असतात. यस. आणि 25 चा आन्सर ईशान देवकरनं दिलेला आहे 1. बर बाकीच्यांचं म्हणणं काय. संस्कृती लिपाने देखील 1 म्हणते. आणखी सागर भोसले देखील 1 म्हणतोय. पायल देखील 1 म्हणते. ओके. समिहा देखील 1 म्हणते. सागर गिरीचं म्हणणं मात्र त्या ठिकाणी 2 आहे. आतिफचं देखील म्हणणं 1 आहे. एक लक्षात घ्या आपली 23वी पेअर जी काही आहे 23वी पेअर तर ती एक तर XX असते किंवा XY असते. असू द्या काही असू द्या पण पेअर किती असते सेक्स क्रोमोझोमची एकच असते. त्यामुळं सागर तू जे काही आन्सर दिलेला आहे कदाचित तू नंबर ऑफ क्रोमोझोमचा विचार केलेला आहे पण इथं पेअर विचारलेली आहे. 2 क्रोमोझोम असतात सेक्स क्रोमोझोम पण पेअर मात्र एकच झाली ना रे. कारण पेअर मध्ये 2 क्रोमोझोम असतात. त्यामुळे तेवढी दुरुस्ती करून घे. आपला आन्सर जे काही आहे तर ते 1 यायला पाहिजे. 26 एक्सचेंज ऑफ जेनेटिक मटेरियल टेक्स प्लेस इन. मित्रांनो तुम्ही जर सेल डिव्हिजन जर शिकलेलं असेल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल की मायटोसिस मिओसिस त्याच्यामध्ये मग कुठं जेनेटिक मटेरियल एक्सचेंज होत असतं आणि कोणत्या टाईपच्या रिप्रोडक्शन मध्ये तुम्हाला हे सगळं भेटत असतं. नवीन प्रोजेनी जी काही आहे तर ती तुम्हाला वेगळी भेटू शकते. व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन, असेक्शुअल रिप्रोडक्शन, सेक्शुअल रिप्रोडक्शन, बडिंग. काय वाटतं. यस. या ठिकाणी सेक्शुअल रिप्रोडक्शन ज्यांनी मार्क केलेलं आहे तर त्यांचा आन्सर करेक्ट आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शन ज्यांनी मार्क केलेलं आहे तर त्यांचा आन्सर करेक्ट आहे मित्रांनो. कारण सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्येच तुम्हाला जेनेटिक मटेरियल जे काही आहे कारण तुम्हाला गॅमेट फॉर्मेशन करायचं असतं. सेक्शुअल रिप्रोडक्शन करणारे जे काही ऑर्गॅनिझम असतात तर ते गॅमेट फॉर्म करतात. मग इथं स्पर्म किंवा ओहम हे तयार करताना साहजिकच हॅप्लॉइड अशा सेल आहेत. मग एका डिप्लॉइड सेल पासून हॅप्लॉइड सेल जेव्हा तयार होतात ना त्यावेळी सेल डिव्हिजन हे मिओसिस पद्धतीनं करायचं असतं. हे कोणत्या पद्धतीनं करायचं असतं मिओसिस. 2n पासून जर n बनवायचं असेल तर मिओसिस करावं लागेल. आणि मग मिओसिस मध्ये त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे तिथं रिकॉम्बिनेशन होत असतं. मिओसिस 1 मिओसिस 2 मिओसिस 1 मिओसिस 2 मध्ये कोणत्या मिओसिस मध्ये जेनेटिक रिकॉम्बिनेशन होत असतं
तर हे तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे. 27 द ह्युमन ॲनिमल विच हॅज an XY पेअर ऑफ क्रोमोझोम इज कॉल्ड. मित्रांनो, जर एखाद्या माणसामध्ये जर 23वी पेअर ही XY प्रकारची असेल तर तो मेल असेल का फिमेल असेल रे? यस, सांगता येईल का? अथर्व, सांगता येईल का? XY म्हणजे मेल फिमेल? एकदम सोपा क्वेश्चन आहे. एकदम सोपा क्वेश्चन आहे. संस्कृती लिपाने म्हणते मेल असेल. ह्युमनच्या बाबत XY म्हणजे मेल. अगदी बरोबर आहे. ठीक आहे. यस, अगदी बरोबर आहे. XY म्हणजे मेल आणि XX म्हणजे फिमेल. त्यानंतर 28 दी palisade cells of a species of plant contain 28 chromosome. How many chromosomes will there be in each gamete produced by the plant? Gamete म्हटलेला आहे. आता पहिल्यांदा एक लक्षात घ्या, तुम्हाला पॅलिसेड सेल ज्या काही असतात तर ह्या नेमक्या हॅप्लॉइड असतात का डिप्लॉइड असतात हे माहिती पाहिजे. कारण डिप्लॉइड आणि हॅप्लॉइड इथे गॅमेट जे काही आहे तर साहजिकच गॅमेट हे हॅप्लॉइड असतं, मान्य आहे. पण या पॅलिसेड सेल नेमक्या कुठं असतात आणि त्या सोमॅटिक असतात का जर्म सेल म्हणजेच डिप्लॉइड असतात का त्या ठिकाणी हॅप्लॉइड असतात हे जर माहित असेल तरच तुम्हाला याचं उत्तर जमेल. त्या पॅलिसेड सेल मध्ये किती क्रोमोझोम आहेत? 28. जर पॅलिसेड सेल ही डिप्लॉइड असेल तर गॅमेट साहजिकच त्या ठिकाणी 14 क्रोमोझोम वाला असेल आणि जर पॅलिसेड सेलच त्या ठिकाणी हॅप्लॉइड असेल तर मग गॅमेट देखील त्या ठिकाणी 28 क्रोमोझोम वालाच असेल. तर बघूया या ठिकाणी किती जणांचं उत्तर करेक्ट आहे आणि 28 चा आन्सर मॅक्झिमम लोकांनी 14 दिलेला आहे. अगदी बरोबर, कारण ही पॅलिसेड सेल जी काही असते तर ही लीफ मध्ये असते आणि लीफ मधली ही सेल असते सोमॅटिक आणि सोमॅटिक सेल तुम्हाला डिप्लॉइड असतात. कसले असतात बरं? डिप्लॉइड. साहजिकच आपल्याला हॅप्लॉइड सेल मध्ये किती क्रोमोझोम आहे ते लगेच काढता येईल. 28/2 म्हणजेच 14. यस, अगदी करेक्ट आहे. Some dinosaurs had feathers although they could not fly. काही डायनासोरला तुम्हाला रेप्टाइल्स. काय आन्सर येईल बरं? ऑप्शन नंबर 1 काय आहे ते बघा. ऑप्शन नंबर 1 काय? रेप्टाइल्स हॅव इव्हॉल्व्ड फ्रॉम बर्ड्स. तुम्हाला बहुतेक स्क्रीनवर दिसत नाहीये काही प्रॉब्लेम नाही. थोडीशी कॅमेऱ्याची बॅटरी चेंज करत होतो त्यामुळं स्क्रीन ब्लँक झाली होती. हा, आता दिसते का? यस, बघा त्या सगळ्या ह्याच्यावरून तुम्हाला काय सांगता येईल? रेप्टाईल हे बर्ड्स पासून इव्हॉल्व्ह झालेले आहेत. रेप्टाईल आणि बर्ड मध्ये कोणतंही इव्होल्युशनरी कनेक्शन नाहीये. फिदर्स हे ह्यांच्यामध्ये होमोलॉगस ऑर्गन आहेत आणि बर्ड्स इव्हॉल्व्ह झालेले आहेत रेप्टाईल पासून. काय सांगता येईल बरं? 29 चा आन्सर काय असेल? फिश पासून डेव्हलप झालेत एम्फिबियन, एम्फिबियन पासून डेव्हलप झाले तर रेप्टाईल आणि रेप्टाईल पासून पॅरलली डेव्हलप झालेले आहेत बर्ड्स आणि मॅमल्स. आणि यावरून तुम्ही कोणतं स्टेटमेंट हे करेक्ट सांगाल रे? बर्ड्स हॅव इव्हॉल्व्ड फ्रॉम रेप्टाइल्स. जे चौथं स्टेटमेंट आहे ना, बर्ड्स आर इव्हॉल्व्ड फ्रॉम रेप्टाईल, हे करेक्ट आहे. कळलं का? 29 आन्सर जे काही आहे तर ते काय असेल? ए नाही. रेप्टाइल्स हॅव इव्हॉल्व्ड फ्रॉम बर्ड्स हे चुकीचं स्टेटमेंट सांगतायत तुम्ही. बर्ड्स आर इव्हॉल्व्ड फ्रॉम रेप्टाइल्स. रेप्टाईल पासून बर्ड्स डेव्हलप झालेले आहेत. तेवढी दुरुस्ती करा. इथं चक्क संस्कृती देखील चुकीचं बोलते. बर्ड्स हॅव इव्हॉल्व्ड फ्रॉम रेप्टाइल्स. त्यामुळं ऑप्शन डी इज आवर करेक्ट आन्सर. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन. द विजिबल कॅरेक्टरिस्टिक इन अन ऑर्गॅनिझम इज नोन ॲज. जे तुम्हाला एखाद्या ऑर्गॅनिझम कडे पाहिल्यानंतर जे एक्सटर्नल फीचर दिसतात ना तर त्याला काय म्हटलं जातं? प्रोटोटाइप, स्टेरिओटाइप, फिनोटाइप अँड जेनोटाइप.
काय वाटतं रे? फार इझी असा क्वेश्चन आहे. सागर भोसले म्हणतोय ओके सर. ओके, काय बरं, एक्सटर्नली जे तुम्हाला दिसत असतं एखाद्या ऑर्गॅनिझमचं, म्हणजे त्याची हाईट आहे, त्याचं वेट आहे, त्याचा स्किनचा कलर आहे, त्याच्या हेअर्सचा कलर आहे, तर हे सगळं जे काही आहे तर ह्याला काय म्हटलं जातं? तर याला म्हटलं जातं फिनोटाईप. अगदी बरोबर आहे. त्याला काय म्हटलं जातं? फिनोटाईप म्हटलं जातं. अगदी बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन, द ह्युमन स्पीसीज जेनेटिक्स इन. बघा, आपण बऱ्याच वेळेस म्हणतो की बाबा तू कुठला रे? आपण म्हणतो मी महाराष्ट्रातला आहे. महाराष्ट्रात कुठला? पुण्याचा आहे. पण मित्रांनो, खरं आन्सर काय असेल? आपण सगळेजण प्रॉपर कुठले आहेत रे? अमेरिकेचे आहेत, आफ्रिकेचे आहेत, की ऑस्ट्रेलियाचे आहेत, की अंटार्क्टिकावरून आलेलो आहोत आपण? यस, काय वाटतं तुम्हाला? ईशान देवकर म्हणतोय आपण सगळे आफ्रिकेचे आहेत. बाकीच्यांना काय वाटतं? आपण आफ्रिकेचे आहेत का रे? यस. अथर्व, कुठले आहेत आपण? अरे बाकीचे काहीच बोलत नाहीयेत. तुम्ही तुमचं गाव शोधायलात काय? इथं पुणे, नांदेड, परभणी असे ऑप्शन दिसणार नाहीत. तुम्हाला या 4 मधलं ऑप्शन शोधायचंय. ऍज अ होमोसेपियन आपलं मूळ गाव कोणतं आहे? तर इथं सागर गिरी म्हणतोय आपण ऑस्ट्रेलियाचे आहेत. ओके, बर. आणखी वेगळं काही म्हणायचंय? फक्त अंटार्क्टिका मार्क करू नका बाळांनो. यस, एखाद्याला अमेरिका आवडत असेल तर अमेरिका टाकून देणार आहे. अतिप शेख म्हणतोय आफ्रिकेचे आहेत. अगदी बरोबर आहे मित्रांनो. आपलं जे काही ओरिजिन आहे ना तर ते आफ्रिकेचं आहे. ते कुठलं आहे बरं? आफ्रिकेचं. यस. त्यानंतर इन ह्युमन मेल्स ऑल द क्रोमोझोम्स आर पेअर्ड परफेक्टली एक्सेप्ट वन अँड दॅट अनपेअर्ड क्रोमोझोम इज लार्ज क्रोमोझोम, स्मॉल क्रोमोझोम, वाय क्रोमोझोम, एक्स क्रोमोझोम. आणि इथं ऑप्शन जे काही आहेत ना तर ते थोडस तुम्हाला मी दुरुस्त करून देतो. ए 1 and 2, B 3 and 4, C all, D none. साईज नुसार कोणत्या क्रोमोझोमच्या ह्याची पेअरिंग ही इक्वली झालेली नाहीये. यस, 31चं 32चा आन्सर सांगायचंय तुम्हाला. ईशान देवकर म्हणतोय 32चं 2. यस, एक्स आणि वाय क्रोमोझोम तुम्ही जर पाहिलं ना, एक्स क्रोमोझोम आणि वाय क्रोमोझोम यांची जी काही साईज आहे ना तर ती इक्वल नसते, ती सेम नसते. त्यामुळं हे 3 आणि 4 जे काही आहे म्हणजे ऑप्शन 2, ऑप्शन बी इज आवर करेक्ट आन्सर. इन इव्होल्युशनरी टर्म्स वी हॅव मोर इन कॉमन विथ. हे 4 ऑप्शन बघा आणि इव्होल्युशनचा जर विचार केला तर आपण कुणाशी जास्त मिळते जुळते आहेत रे? चायनीज स्कूल बॉय, चिंपांजी, स्पायडर, बॅक्टेरिया. यस, आपण जास्त सिमिलर कुणासोबत आहेत? काय वाटतं? यस, या ठिकाणी ईशान देवकरचं म्हणणं आहे चिंपांजी. संस्कृती लिपाने देखील म्हणते चिंपांजी. काय वाटतं तुम्हाला? समिहा देखील म्हणते चिंपांजी. आपण चिंपांजी सोबत जास्त सिमिलर आहेत. दत्ता पवार देखील इथं जॉईन झालेला आहे आणि दत्ता देखील म्हणतोय की आपण आणि चिंपांजी हे जास्त सिमिलर आहेत. अरे चायनावाल्यांचा ह्याच्यापेक्षा जास्त अपमान कोणता असू शकतो रे? अरे चायनीज स्कूल बॉय हा होमोसेपियन आहे रे बाळांनो, होमोसेपियन. हा चिंपांजी मान्य आहे आपला दूरचा पाहुणा आहे, पण हे जे काही आहेत तर हे होमोसेपियन आहेत. त्यांना एवढं का दूर लोटतायत? मान्य आहे ह्यांच्यामुळे बरेचसे आजार वगैरे पसरले, पण हे इतके वाईट नाहीत. त्यामुळं त्या चिंपांजी पेक्षा आपल्याला ही जवळचे आहेत रे. कळलं का? एवढा भेदभाव नको त्या लोकांसोबत. ठीक आहे, चायनीज स्कूल बॉय हा आपला जवळचा आहे. तुम्ही चिंपांजी, ठीक आहे. दुरुस्त करा. त्याच्यानंतर when two parents are crossed, the offspring are referred to as recessive, test cross, F1 generation,
when two parents are crossed, the offspring is known as F1 generation and F2 generation. यस, काय येईल बरं? जेव्हा दोन पॅरेंटची क्रॉसिंग होत असते तेव्हा त्या ठिकाणी जे काही F1 म्हणजे प्रोजेनी असते तर त्याला F1 म्हणायचं का F2 म्हणायचं? 33चं ईशानचं म्हणणं आहे F2 जनरेशन. बर, सॉरी 34चं F2 जनरेशन असं ईशानचं म्हणणं आहे. बाकीचे शांत येतं. समिया म्हणते F2. ओके, आणखी वेगळं काही? संस्कृती काय येईल बरं आन्सर? श्रावणी वरपे देखील, श्रावणी वरपे 35चा आन्सर कसं काय देते? आपण सध्या 34 वरच आहेत. अरे बाळांनो, एक लक्षात घ्या, when two parents are crossed, the offspring is known as the F1 generation, and when F1 generation is selfed, म्हणजे त्याचं त्या ठिकाणी सेल्फिंग होत असतं तेव्हा जे जनरेशन मिळते तर ती F2 जनरेशन असते. त्यामुळे याचा आन्सर F1 जनरेशन असायला पाहिजे रे. ठीक आहे, 34चं आत्ता संस्कृतीनं दिलेलं आहे, 34चं सी. बर, द लॉ ऑफ डॉमिनन्स स्टेट्स दॅट, आपण त्या ठिकाणी मेंडेलचे 3 लॉ पाहिलेले आहेत. लॉ ऑफ डॉमिनंट, लॉ ऑफ सेग्रिगेशन अँड लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट. ठीक आहे, तर लॉ ऑफ डॉमिनन्स काय सांगतो? ए डॉमिनंट ट्रेट ऑलवेज सप्रेसेस द रिसेसिव्ह ट्रेट. The recessive trait is always expressed. The dominant trait is always suppressed. The recessive trait dominates over dominant trait. काय वाटतं रे तुम्हाला? एकदम सोपं आहे खरं तर. आणि 35चा आन्सर या ठिकाणी 35चा आन्सर ईशान म्हणतोय 1, तर श्रावणी म्हणते 3. सुनील बडे आपल्यासोबत जॉईन झालेला आहे आणि त्याचं म्हणणं आहे 1. संस्कृती लिपाने देखील 1 म्हणते आणि आतिफचं देखील म्हणणं 1 आहे. आणि यस मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलंय मेंडेलनं? मेंडेलचं म्हणणं आहे की F1 जनरेशन मध्ये जो एक्सप्रेस होत असतो तो डॉमिनंट ॲलील असतो. ते कोणता असतोय? डॉमिनंट कॅरेक्टर असतो, तो डॉमिनंट ॲलील असतो. आणि मग इथं साहजिकच डॉमिनंट ॲलील जो काही आहे तर तो रिसेसिव्ह ॲलीलला नेहमी काय करत असतो रे? सप्रेस करत असतो. म्हणजे कॅपिटल टी स्मॉल टी जर असेल तर हे प्लॅन टॉलच असेल. जर कॅपिटल टी असेल तर हे प्लॅन देखील टॉलच असेल. रिसेसिव्ह वाल्याचं चालतं कधी? जेव्हा दोन्हीही ॲलील ही रिसेसिव्ह असतात तेव्हाच तो एक्सप्रेस होत असतो. एक डॉमिनंट आणि एक रिसेसिव्ह असेल, डॉमिनंट स्वतःला एक्सप्रेस करतोच. त्यामुळं ऑप्शन 1 हे करेक्ट आन्सर आहे. The theory of evolution of species by natural selection was given by, याच्या एवढा सोपा क्वेश्चन कोणताच नाही मित्रांनो. ती थिअरी जी काही आहे तर ती कोणी दिली? मेंडेल, डार्विन, डाल्टन, लॅमार्क. थिअरी ऑफ इव्होल्युशन. यस, कोणी दिलेली रे 36 नंबरचा क्वेश्चन? चा आन्सर जे काही आहे तर या सगळ्यांनी योग्य दिलेलं आहे. ही थेरी दिलेली आहे डार्विन बाबांनी. ठीक आहे, त्यानंतर द सायन्स ऑफ हेरिडिटी इज नोन ॲज बायोलॉजी, एम्ब्रिओलॉजी, जेनेटिक्स, बायोकेमिस्ट्री. एकदम सोपा क्वेश्चन आहे खरं तर हा देखील. जेनेटिक्स सॉरी हेरिडिटी जे काही असते तर ह्याच्या सायन्सला काय म्हटलं जातं? त्याचा फादर देखील बघितला बघा. जे आपला आन्सर आहे तर ते जेनेटिक्स आहे आणि फादर ऑफ जेनेटिक्स कोण बघितलं आपण? ग्रेगर जॉन मेंडेल. त्यानंतर इन पीस ए प्युअर टॉल प्लांट इज क्रॉस्ड विथ शॉर्ट प्लांट. द रेशो ऑफ प्युअर टॉल प्लांट्स टू शॉर्ट प्लांट इन F1 जनरेशन. काय बरं? प्युअर टॉल टू शॉर्ट प्लांट्स यांचा रेशो काय असेल F1 जनरेशन मध्ये? 1:3, 3:1, 1:1 आणि 2:1. F1 जनरेशन मध्ये काय रेशो असेल? आणि इथं ईशान देवकरचं म्हणणं आहे 38चा आन्सर 2. सॉरी, हे स्मॉल टी, कॅपिटल टी, स्मॉल टी. आपल्याला इथं प्युअर टॉल प्लांट आणि यस काय येईल रे उत्तर? सुनील बडे म्हणतोय 3:1.
बरोबर आहे. 3:1 जे काही आहे तर हे बरोबर येणार रेशो. बरोबर आहे. त्याच्यानंतर विच ऑफ द फॉलोइंग गॅस नॉट प्रेझेंट इन अर्ली अर्थ ऍटमॉस्फिअर. सुरुवातीच्या ऍटमॉस्फिअर मध्ये त्या ठिकाणी जो काही गॅस आपल्याला पाहायला भेटतात तर ते कोणता गॅस नव्हता? अमोनिया, ऑक्सिजन, हायड्रोजन सल्फाइड, मिथेन. हा देखील एकदम इझी असा क्वेश्चन आहे. 39 चा आन्सर. कोणता गॅस सुरुवातीच्या ऍटमॉस्फिअर मध्ये नव्हता? सुरुवातीचं ऍटमॉस्फिअर हे रेड्युसिंग ऍटमॉस्फिअर होतं. हे कोणतं होतं बरं? रेड्युसिंग ऍटमॉस्फिअर होतं. ठीक आहे. आणि या ऍटमॉस्फिअर मध्ये अमोनिया होता का? यस, अमोनिया होता. हायड्रोजन सल्फाइड H2 यस होता का? यस होता. मिथेन होता का? होता. नव्हतं काय? तर नव्हता तो म्हणजे ऑक्सिजन. तुम्ही म्हणाल मग त्या काळात मग आपण माणसं कशी जगत होतो? मित्रांनो, हा फार जुना काळ आहे. साधारणतः 300 ते 350 कोटी वर्षापूर्वीचा हा काळ आहे. आणि तेव्हा माणसाचंच काय, चिंपांजीचं देखील नामोनिशान नव्हतं. त्यामुळं या ठिकाणी ऑक्सिजन हे आपलं आन्सर असणार आहे. रिड्युसिंग ऍटमॉस्फिअर मध्ये बाकी सगळे गॅस होते. विच स्टेटमेंट अबाउट द जीनोटाइप ऑफ ऑर्गॅनिझम इज करेक्ट? डॉमिनंट एलिल्स आर ओनली फाउंड इन होमोझायगोट्स. ओके. वन रिसेसिव्ह एलील always causes a recessive phenotype. Recessive phenotype must be homozygous. The dominant phenotype must be heterozygous. काय वाटतं रे? काय म्हटलंय? जीनोटाइप ऑफ ऑर्गॅनिझम बद्दल करेक्ट स्टेटमेंट शोधा. डॉमिनंट एलिल्स आर ओनली फाउंड इन होमोझायगोट्स. वन रिसेसिव्ह allele always a recessive phenotype. Recessive phenotypes must be homozygous. The dominant phenotype must be heterozygous. आणि 40चं आन्सर जे काही आहे, संस्कृतीचं म्हणणं सी आहे, ईशानचं म्हणणं 1 आहे, सुनील बडे सी म्हणतोय, सागर गिरीचं म्हणणं देखील सीच आहे आणि सी आन्सर करेक्ट आहे मित्रांनो. आता बघा, या प्रत्येकाचं मी तुम्हाला कारण सांगतो. पहिल्यांदा हे दोन्हीही एलील हे रिसेसिव्ह असणार आणि दोन्हीही एलील रिसेसिव्ह म्हणजे ते कसे असणार रे? होमोझायगसच असणार ना. का? त्याच्यानंतर डॉमिनंट एलील आर ओनली फाउंड इन होमोझायगोट्स. याचा अर्थ काय माहिती का? डॉमिनंट एलील जे काही आहे तर फक्त याच कंडिशन मध्ये असतात असं काही नाहीये. या कंडिशन मध्ये देखील डॉमिनंट एलील आहेच ना हा. ठीक आहे. त्यामुळं पहिलं स्टेटमेंट चूक आहे. वन रिसेसिव्ह एलील ऑलवेज कॉजेस ए रिसेसिव्ह फेनोटाइप. बिलकुल नाही. रिसेसिव्हचं कधीच चालत नाही. एक रिसेसिव्ह एलील आणि दुसरा जर डॉमिनंट असेल तर इथं या ठिकाणी रिसेसिव्ह एक्सप्रेस होऊ शकत नाही. द डॉमिनंट फेनोटाइप मस्ट बी हेट्रोझायगस असंही नाहीये. यांचं म्हणणं काय माहिती का? जर डॉमिनंट हे असेल फेनोटाइप तर ते नेहमी असंच असायला पाहिजे असंही काही नाहीये. कॅपिटल टी देखील असू शकतं ना रे. ठीक आहे. म्हणजे होमोझायगस देखील असू शकतं. त्यामुळं थर्ड स्टेटमेंट जे काही आहे तर हे करेक्ट आहे. थर्ड स्टेटमेंट हे करेक्ट आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला जे घ्यायचे होते तर ते आपण इथं घेतलेले हेरिडिटी अँड इव्होल्युशन टॉपिकचे बऱ्यापैकी 10th सिलेबसच्या अनुषंगानं आणि इतरांना देखील जमतील असे काही क्वेश्चन्स मी महत्वाचे निवडले होते. अपेक्षा करतो की तुम्हाला हे क्वेश्चन इंटरेस्टिंग वाटले असतील. क्वेश्चनचे आन्सर जे काही आहेत तर ते देखील मॅक्झिमम विद्यार्थ्यांना देता आलेले आहेत आणि तुम्हाला या सेशनचा फायदा देखील नक्कीच होईल. ठीक आहे. तर ज्यांना या ठिकाणी सेशन आवडलं तर त्यांनी नक्कीच लाईक करा आणि उद्या सकाळी 10 वाजता लाईव्ह प्रोसेस जो काही टॉपिक आहे 10th CBSE चा तर तो आपण घेणार आहे. सॉरी, सकाळी 9 वाजता लाईव्ह प्रोसेसेस. ठीक आहे. त्याच्यामध्ये तुमच्या सिलेबस मध्ये जे काही वेगवेगळ्या ऑर्गन सिस्टीम आहेत तर त्याबद्दलचे क्वेश्चन असतील. या सुनील बडे म्हणतोय की इव्होल्युशन पार्ट इज डिलीटेड. यस, बरोबर आहे. आधीही काही जणांनी कमेंट केलेले आहे तर इव्होल्युशनचा पार्ट जो काही आहे तर तुमच्या सिलेबस मधून डिलीट केलेला आहे. पण आपल्या सोबत काही इतरही विद्यार्थी म्हणजे 10th स्टेट बोर्डाचे वगैरे जॉईन झालेले होते. त्यामुळे काही जे काही क्वेश्चन आहेत तर मी ते आपले इव्होल्युशनचे देखील ऍड केले होते. काही हरकत नाही. अभ्यास शेवटी वाया तर नक्कीच जात नाही. ठीक आहे. तर तुमचं हे जे काही सहकार्य आहे तर हे नक्कीच तुम्हाला एक्झाम पर्यंत तुम्ही जर हे ठेवलं तर तुम्हाला प्रचंड फायदा होईल हा मी शब्द देतो. ठीक आहे. तर आपण उद्या सकाळी पुन्हा 9 वाजता भेटूया लाईव्ह प्रोसेसेस या टॉपिकच्या निमित्तानं. तोपर्यंत मित्रांनो खूप खूप धन्यवाद.